जनगणनेच्या पहिल्या टप्प्याची घोषणा करण्यात आली आहे। 1 एप्रिलपासून जनगणनेच्या मोहिमेला सुरुवात होते आहे। कामकाजाचं वेळापत्रक, प्रश्नावली जाहीर करण्यात आली। केंद्र सरकारकडून याबद्दल अधिसूचना देखील जारी करण्यात आली आहे। जनगणनेच्या पुढील संवादासाठी नागरिकांचा मोबाईल क्रमांक सुद्धा नोंदवला जाईल। विशेष म्हणजे प्रत्यक्ष प्रगणक घरी येण्यापूर्वी 15 दिवस नागरिकांना स्वगणना करण्याचा पर्याय सुद्धा उपलब्ध करून देण्यात आला आहे। 1 एप्रिलपासून जनगणनेला सुरुवात होणार आहे। कामकाजाचं वेळापत्रक कसं असणार, यामध्ये प्रश्न नेमके प्रश्नावलीत कोणकोणते असणार आहेत ते आता जाहीर करण्यात आलंय। केंद्र सरकारकडून या संदर्भातली अधिसूचना काढण्यात आली आहे आणि जनगणनेच्या पहिल्या टप्प्याची सुरुवात 1 एप्रिलपासून होते आहे।